श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी जर तुमच्या जीवनात चमत्कार हवा असेल आणि आपल्या इच्छा पूर्ण करावयाच्या असतील तर आजचा मंत्र खूपच प्रभावशाली आणि शंभर टक्के फायदा करून देणारा आहे मंडळी स्वामी ही अफाट आहे आणि तुम्हाला त्यावर विश्वास असलाच पाहिजे मी आज जो मंत्र सांगणार आहे तो मंत्र तुम्ही मोबाईलवर लावून ठेवला त्याचे श्रवण घरातील व्यक्तींनी आणि तुम्ही केले तर नक्की सर्वांच्या मनात एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होणार आहे आणि या प्रवाहामुळे तुमच्या मनात नवनवीन कल्पना तयार होणार आहेत म्हणजे तुमच्या घरातील सर्व लोकांच्यासुद्धा आणि त्याद्वारे धन तुमच्याकडे आकर्षित होणार आहे आणि मंडळी तुम्ही असे नाही केले तर तुम्ही या स्वामींच्या चमत्कारापासून वंचित राहणार आहे या मंत्राद्वारे तुम्ही डायरेक्ट स्वामीशी जोडले जाणार आहात तुम्हाला स्वतःला याचा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा हा व्हिडिओ तुमच्या घरात लावून ठेवा तुमच्या घरात चमत्कार होण्यास सुरुवात होईल हा मंत्र खूप ताकदवर आहे सकारात्मक विचारांशी जोडायचे असेल स्वतःला तर हा मंत्र रामबाण उपाय आहे कारण या मंत्रामुळे मनाची शुद्धी होते नकारात्मक विचार निघून जातात आणि एखाद्या जादूप्रमाणे तुम्ही एक वेगळ्या विचारांशी अनुभूती तुम्हाला होते तुम्हाला कामाबद्दल नवीन ऊर्जा येऊ लागते तसेच आपल्याला या मंत्रामुळे नवनवीन कल्पना सुचू लागतात काम करण्याची इच्छा होऊ लागते त्यामुळे उदास आणि रडत बसण्यापेक्षा हा मंत्र ऐका आपले स्वामी साक्षात दत्तांचे अवतार आहेत ब्रह्मांड नायक आहेत या मंत्रामुळे चांगले काम करण्याची प्रेरणा येते स्वामी सांगतात ना भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे मग काय त्यातच सगळं आलं तर मंडळी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा बेलायकॉनचे बटन देखील प्रेस करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ असेल या तुमचे काही स्वामी अनुभव असतील तेही मला शेअर करा आपण त्याच्यावर व्हिडिओ नक्कीच बनवू शकतो मंडली हा मंत्र का ही असा है ओम नमो स्वामी समर्थाय नम ओम नमो समर्थाय समर्था ओम नमो समर्थाय समर्था ओम नमो स्वामी समर्थाय नम ॐ नमो स्वामी समर्थाय नमः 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 ॐ नमो नमो स्वामी समर्थाय नमः ॐ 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 नमो स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्थाय नमः ॐ नमो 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 स्वामी समर्थाय नमः